कामितार्थप्रदायिने श्रीमद्वेङ्कटनाथाय श्रीनिवासाय ते नमः। भयत्वमरोगराड्यं वाक्पटुत्वं च हनुमत्स्मरणात् भवेत्। जय देवी भक्तवत्सला दयानिधे भारतीश मुक्तप्राणांतर्गत श्री लक्ष्मी व्यंकटेश श्री श्रीनिवासा तशी ते आयुष्यचा आराधना करतात मुख्य प्राण सर्वही देवाल सन्निधानांतु सर्वही कातकळ पेंडेचे समस्त गौड सारस्वत ब्राह्मण ग्रंथ तशीच हांगाचे सर्वही वैदिक वर्ग तशीच हांगाचे दर्शन पात्री तशीच आबाल वृद्ध स्त्री पुरुष सर्वही जन तुझ्या सन्निधानात प्रीतीपूर्वक भक्तीनं प्रेमानं तुझ्या सन्निधानात प्रार्थना करत असावी। स्वाम्याला आगमन कातकळांतो आयुक्ताना तुझ्या सन्निधानात येऊन गेलो तुझे एक प्रसन्न पूजा कर कामनेनं कातकळच्या पेंटेच्या जनानं प्रार्थना केल्या निमित्तानं आईची दिवसाक तुझ्या सन्निधानात येऊन गेलो। व्यंकटेशालय तशी श्रीनिवास देवालय तशीच तुझ्याला भक्त जाऊन असेल तसं मुख्य प्राणालय सर्वही रीते प्रसन्न पूजा तुझ्या सन्निधानात तू समर्पण केलं असता केली तसं हे सर्वही कार्यानं तू संप्रीत पाहून केली तसं हे सेवेचे संपूर्ण फल आमच्या कातकळ पेंटेचे समस्त भक्तजनांक प्राप्त जाऊ तो अनुग्रह करता ज्या लोक तुझ्या सन्निधानात येऊन प्रार्थना करतात तुझ्या सन्निधानात सेव करतात तुझ्या सन्निधानात येऊन भजन करतात की गायन करतात की स्तोत्रपाठ करतात की त्या सर्वही लोकांना तुझे संपूर्ण कृपादृष्टी प्राप्त जाऊ का। मुखाविदू सांगतो अशी जी हरिगुरु सेवा मठा सेवा गुरुल सेवा समाजात सेवा तशीची ब्राह्मणालय सेव करत असेल भाग्य संपूर्ण कारकळ पेंटेचे समस्त भक्तजनांतून अनुग्रह करून दिवचे तशीची तुगेल्या ह्या प्राकारांतू अनेक नित्योत्सव पक्षोत्सव मासोत्सव वार्षिकोत्सव अनेक उत्सव हांग घडत उरता प्रत्येक उत्सवांत तुझे संपूर्ण कृपादृष्टीवर घेऊन त्या संपूर्ण उत्सवाचे फल समस्त भक्तगणांक तुम्ही प्राप्त करून दिवचे तशीची कारकळ पेंटे समस्त जन एकत्रित एकमनानं तुझे सेव करत असेल भाग्य वेळोवेळी तू अनुग्रह करून घेणे कारकळच्या व्यंकटरमण देवानं तागेले प्रार्थना केल्यानंतर म्हाका बर जाल्यार म्हाका चोडवांक बर जाल्यार समाजात बर जाल्यार मला कीर्ती तुझ्या सन्निधानात परतून घेऊन गेलो। अनेक भाविक लोक परगावांतू परराष्ट्रांतू आसाची तांचे वैरी तुझ्या संपूर्ण कृपादृष्टीवरून तांणी वैक्य वर्षासन तुझ्या सन्निधानात येऊन सेव करत असेल बुद्धी प्रेरणा तुझा अनुग्रह करता तशीच आमगेल्या चरक्यांकही बरे विद्या बुद्धी तांकाही तुझ्या धार्मिक प्रवृत्ती चलत असेल मार्गही तुझ्या वेळोवेळी तांकां अनुग्रह करून गेलो। ह्या कारकळ पेंटेंतू ह्या देवस्थानाच्या प्राकारांतू तशीच आमगेले भक्तगण तांणी करत असेल उद्योग व्यवसाय तांगेले वैद्यकीय की नाजाल्यार तांगेले नित्य निरंतर तांगेले कामांत की नाज्या हांगाचे वैदिक वर्ग तांणी वैकेचे नित्य निरंतर तुगेल सेव करताची तांकां वैके तुगेल संपूर्ण कृपादृष्टी उरका तशीच हांगाचे दर्शन पात्री तागेली उत्तम वाचा तू अनुग्रह करून घेऊन ताण दिल तसेल नड्यार दिल तसेल शब्द सत्य करून घेऊन दिवका त्या निमित्तानं कसन विश्वास लोकांचे रसा त्या अनेकही घडतर जाऊ तशी तू अनुग्रह करून घेऊन कारकळ पेंटेंतू तशी समाज बांधव तांगेल वैयक्तिक जीवनांतू नित्य निरंतर क्षेमा प्रवृत्ती नांदतूर तशी बऱ्यापण चलो